संवादाचा अभाव. वाईट नव्याचे पहिले लक्षण म्हणजे संवादाची कमतरता. तो पत्नीशी मनमोकळेपणाने बोलत नाही. तिच्या भावनांना तो गांभीर्याने घेत नाही. घरातील मुद्द्यांवर चर्चा करण्यास कचरतो. छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा लपवतो. संवाद टाळण्यासाठी नेहमी बहाणे करतो. फोन, मित्र किंवा कामाच्या आड लपतो. पत्नीला स्वतःपासून दूर ठेवतो. गैरसमज वाढवून नातं कमकुवत करतो. शांतता राखण्याऐवजी तणाव वाढवतो. आदराचा अभाव. आदर देणे हे मोठे लक्षण आहे. पत्नीच्या मतांना तो तुच्छ लेखतो. तिच्या कष्टांचा तो आदर करत नाही. तिच्याशी बोलताना आवाज चढवतो. तिच्या स्वप्नांची थट्टा करतो. समोर इतरांसमोरही अपमान करतो. तिच्या मेहनतीकडे दुर्लक्ष करतो. तिला स्वतःपेक्षा कमी समजतो. तिच्या अस्तित्वाची कद्र करत नाही. आदराशिवाय नातं सुखी राहू शकत नाही. जबाबदारी टाळणारा. वाईट नवरा घरातील जबाबदाऱ्या टाळतो. आर्थिक जबाबदारी इतरांवर ढकलतो. मुलांच्या संगोपनात सहभाग घेत नाही. घरातील छोट्या मोठ्या कामांकडे दुर्लक्ष करतो. वेळेवर गोष्टी पूर्ण करत नाही. स्वतःच्या निर्णयांचे ओझे पत्नीवर टाकतो. चूक झाली तरी जबाबदारी स्वीकारत नाही. नेहमी इतरांना दोष देतो. जबाबदारी नसल्यामुळे घरात तणाव वाढतो. नात्यात स्थैर्य राहत नाही. हिंसक किंवा आक्रमक वर्तन. राग पटकन येणे हे प्रमुख लक्षण आहे. छोट्या गोष्टींवर भांडणे करतो. वस्तू फेकणे, दार आपणे असे प्रकार करतो. पत्नीला घाबरवण्याचा प्रयत्न करतो. शारीरिक हिंसा करणे ही मोठी चूक आहे. मानसिक छळही तितकाच धोकादायक असतो. घरातील वातावरण भीतीदायक बनतो. मुलांवरही वाईट परिणाम होतो. स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवत नाही. अशा वर्तनामुळे नातं तुटायला वेळ लागत नाही. नात्याला वेळ देणे. वाईट नवरा पत्नीला वेळ देत नाही. नेहमी व्यस्त असल्याचे सांगतो. नातं सांभाळण्यासाठी वेळ आवश्यक असतो. पण तो हे मान्य करत नाही. तिच्या दिवसाबद्दल विचारत नाही. तिच्या आवडीनिवडी समजून घेत नाही. एकत्र वेळ घालवण्याचे प्रयत्न करत नाही. तिच्या उपस्थितीकडे दुर्लक्ष करतो. नात्यातील अंतर वाढत जाते. वेळ दिल्यास प्रेम कमी होत जाते. संशयी स्वभाव. वाईट नवरा अत्यंत संशयी असतो. पत्नीवर अनाठायी शंका घेतो. तिच्या फोनची चौकशी करतो. तिच्या मित्रमंडळींवर अविश्वास दाखवतो. तिच्या हालचालींवर नियंत्रण ठेवतो. अनावश्यक प्रश्न विचारत राहतो. शंकेमुळे नात्यात विश्वास कमी होतो. सततची चौकशी नातं गुदमरवते. पत्नीला असुरक्षित वाटू लागते. विश्वासाशिवाय नातं टिकत नाही. स्वार्थी स्वभाव. वाईट नवरा फक्त स्वतःचा विचार करतो. पत्नीच्या गरजा त्याला महत्त्वाच्या वाटत नाहीत. त्याच्या सोयीला जास्त प्राधान्य देतो. स्वतःच्या आनंदासाठी पत्नीचे बलिदान मागतो. निर्णय घेतेवेळी तिचा विचार करत नाही. घरातील संसाधने स्वतःसाठी राखून ठेवतो. कधीच दुसऱ्यांसाठी त्याग करत नाही. भावनांचा विचार न करता वर्तन करतो. स्वार्थामुळे नातं एकतर्फी राहतं. अशी नाती दीर्घकाळ टिकत नाहीत. व्यसनाधीनता. दारू, सिगारेट किंवा इतर व्यसनांमध्ये गुंतलेला नवरा घर उद्ध्वस्त करतो. व्यसनामुळे पैशांची उधळपट्टी होते. घरातील वातावरण अस्थिर बनते. व्यसनाच्या प्रभावाखाली तो हिंसक होऊ शकतो. पत्नीवर मानसिक तणाव वाढतो. व्यसन त्याच्या व्यक्तिमत्वाला कमकुवत करते. कुटुंबाची आर्थिक स्थिती बिघडते. मुलांच्या भविष्यासाठीही धोका बनतो. व्यसनामुळे विश्वास कमी होतो. नातं तुटण्याची शक्यता वाढते.
नात्यातील निष्ठेचा अभाव. वाईट नवरा निष्ठावान राहत नाही. बाहेरच्या लोकांशी अनैतिक संबंध ठेवतो. पत्नीचा विश्वासघात करतो. तिच्या भावनांना तोडतो. नातं सांभाळण्याची जबाबदारी विसरतो. खोटे बोलून नातं बिघडवतो. निष्ठेचा अभाव हे मोठं लक्षण आहे. यामुळे प्रेम आणि विश्वास कमी होतो. पत्नीला नेहमीच वेदना मिळतात. नात्याची पाया ढासळतो. तुच्छ लेखणे व कमीपणा देणे. वाईट नवरा पत्नीचा कमीपणा काढतो. तिची तुलना इतरांशी करतो. तिच्या यशाची थट्टा करतो. तिचा आत्मविश्वास खच्ची करतो. तिच्या क्षमतांकडे दुर्लक्ष करतो. प्रोत्साहन देण्याऐवजी अपमान करतो. तिला कधीच पुरेशी नाही असे वाटू देतो. तिच्या व्यक्तिमत्वाचा अपमान करतो. नात्यात आनंद नसतो. अशा वातावरणात प्रेम वाढू शकत नाही.